नमस्कार मित्रांनो, युरेका एज्युकेशन मध्ये मी तुमचं स्वागत करतो. माझं नाव भूषण पांगळ. गणित हा अतिशय आवडता विषय आणि गणित हा विषय मी अतिशय खूप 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 काय समजतो, सोपा समजतो आणि तो सोपा आहे. 5वी 6वी 7वी इथे जर मुलांचे कन्सेप्ट क्लिअर झाले मॅथ्समध्ये, गणितामध्ये, तर मला नाही वाटत पुढे जाऊन मुलांना तो कठीण वाटेल. आपण काय करणार आहोत तर याच ठिकाणी संपूर्ण कन्सेप्ट, गणितचे कन्सेप्ट आपण काय करणार आहोत, क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मी तुम्हाला खात्री देतो की प्रत्येकाला गणित आवडू लागेलच. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण मार्क्सच्या पाठीमागे नाही धावायचे, मार्क्स मिळवण्यासाठी अभ्यास नाही करायचा, तर कन्सेप्ट क्लिअर करायचे, सगळं संकल्पना समजून घ्यायच्या. आणि एकदा संकल्पना तुम्ही समजून घेतल्या की मॅथ्स मार्क्स आहेत ते तुमच्या पाठीमागे येणार आहे. मग मार्क्सला आपण काय करायचंय, पाठीमागे माझ्या पाठीमागे मार्क्स तसं सांगायचंय. आणि ते केव्हा पॉसिबल आहे, जर तुम्ही काय केलं, सगळे कन्सेप्ट समजून घेतले, तर डेफिनेटली तुम्हाला काय होणार आहे, मॅथ्स अतिशय सोपं होणार आहे. तर जनरली आपण एका महिन्यामध्ये साधारण 3 चॅप्टर संपवणार आहोत म्हणजे परफेक्ट करणार आहोत. आणि साधारण डिसेंबर पर्यंत संपूर्ण तुमचं जे भाग 1 आणि भाग 2 बहुतेक टोटल तुमचे 18 चॅप्टर्स आहे. तर पहिल्या भागामध्ये 9 मध्ये आपण जुलै ऑगस्ट सप्टेंबर मध्ये 9 चॅप्टर संपवणार आहोत आणि डिसेंबर 31 पर्यंत आपण काय करणार आहोत, बाकीचे राहिलेले 9 चॅप्टर संपवणार आहोत. लक्षात आहे. आणि त्याच्यासाठी आपण काय करतोय तर फक्त रुपये 999 रुपये घेणार आहोत. वार्षिक फी आहे ती. त्याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला ट्रेनिंगसाठी द्यायचं, मॅथ्स शिकण्यासाठी काही द्यायचं नाही. ओके, 999 रुपये मध्ये संपूर्ण मॅथ्स तुमचं घेतलं जाणार आहे. आणि याच्याकडे जास्त भर दिला जाणार आहे की तुमचं मॅथ्स परफेक्ट व्हावं. गेल्या वर्षी आम्ही प्रयत्न केला, जवळजवळ 1200 टेस्ट म्हणजे 10वीच्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रशिक्षण दिलं. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील, इव्हन मुंबई, पुणे, औरंगाबाद, चंद्रपूर, नांदेड, बीड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, इकडचे सर्व ठिकाणचे विद्यार्थी आमच्याकडे काय झालेले, सहभागी झालेले. त्यांच्या मनामध्ये गणिताची भीती घालवून, गणित हा अतिशय सोपा विषय आहे हे आम्ही त्यांच्या मनामध्ये पटवण्याचं काय केलं, शक्य झालं. आणि त्यांच्या प्रतिक्रिया आल्या. त्या म्हणतात की जे विद्यार्थी 60 मार्क्स मिळवत नव्हते, ते म्हणतात की 100 मार्क्स आपण मिळवू शकतो. एवढा कॉन्फिडन्स आम्ही त्याच्यामध्ये निर्माण झाला. आम्ही महत्वाचं म्हणजे सायन्स, मॅथ्स, रोबोटिक्स, प्रोग्रामिंग या फील्डमध्ये काम करतो. आणि हे सगळे मुलांचे कन्सेप्ट जर क्लिअर झाले, या प्रोग्रामिंग म्हणा, रोबोटिक्स म्हणा, मॅथ्स म्हणा किंवा सायन्स म्हणा, तर पुढे होऊन काय होतात, यशस्वी होतात. आम्ही डॉक्टर होमी बाबा हे करतोय, मार्गदर्शन करतोय, डॉक्टर होमी बाबा बालवैज्ञानिक, NPSCचे मार्गदर्शन वर्ग आम्ही चालू केलेला आहे. रोबोटिक्सचा केलाय, आर्डिनो प्रोग्रामिंगचा केलाय. मॅथ्स तर आपण 5वी ते 10वी पर्यंत सगळं सुरू केलेलं आहे. ते सगळ्यांची फी आहे ती 999 रुपये. तुम्ही 10वी असला तरी 999, 6वी असला तरी सगळं आम्ही काय देतोय, फक्त अतिशय कमीत कमी फी मध्ये देतोय. आणि मला खात्री आहे तुम्हाला नक्की हे आवडेल. आजपासून आपण सुरुवात करूया. आज आपण काय करणार आहोत तर बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री, बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री आपण बघणार आहोत, किंवा भूमितीतील मूलभूत संबोध. आता याला काय म्हणतात तुम्ही सांगू शकाल? याला काय म्हणतो आपण? पॉइंट म्हणतो. आपण आपला काय झाला सांगा, पॉइंट. आपण आपला पॉइंट, आपण पाहिजे तर पॉइंटला नाव देऊया, ए बी. पॉइंट म्हणजे बिंदू. लक्षात आहे. हा आपला एक काय झाला, पॉइंट झाला. ओके, तेव्हा मी काय करतो, 2 पॉइंट जोडतो स्केलच्या साहाय्याने, पट्टीच्या साहाय्याने. तेव्हा आपल्याला काय मिळते बघा, एक लाईन. लक्षात आहे, 2 जास्ती लागतो नाही, ही आपल्याला काय मिळते समजा, एक लाईन मिळते. लक्षात आहे. आपण काय करू शकतो सांगा, ही लाईन दोन्ही बाजूला कितीही वाढू शकतो, त्याला एन नाही. ही लाईन काय करू शकतो, मी या बाजूला पण वाढू शकतो आणि या बाजूला पण काय करू शकतो, वाढू शकतो. लक्षात आहे. मग या लाईन वरती 2 काय झाले सांगा, पॉइंट झाले. लक्षात आहे. हा पॉइंट आणि हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट जो जोडतो, त्या एवढ्या भागाला आपण इथून तिथपर्यंत ज्या भागाला, म्हणजे आपलं काय झालं समजा, सीबी, त्याला आपण लाईन सेगमेंट म्हणणार. काय म्हणणार तुला, लाईन सेगमेंट, किंवा मराठीमध्ये त्याला रेषाखंड म्हणतात.
समजलं. CD हा आपला काय झाला समजा लाईन सेगमेंट झाला. पण आपण काय करू शकतो समजा हे दोन्ही बाजूला वाढवू शकत असेल तर आपण काय करणार अशा प्रकारे दाखवणार. जर असं जर असेल मगाशी आपली काय होती समजा CD लाईन सेगमेंट होता म्हणजे ते काय होतं समजा मी तुम्हाला दुसरी दाखवतो काढून म्हणजे तुमच्या दोन्ही आपण लक्षात घेऊया. इथे मी पॉईंट करतो. समजा C आणि D म्हणजे त्याला एंड पॉईंट आहे म्हणजे ते कुठेतरी काय होतात संपतात इथे पुढे नाही आहे मग याला आपण लाईन सेगमेंट म्हणणार. लक्षात पण अशी जर काढली तर त्याला आपण काय म्हणणार समजा लाईन म्हणणार, लाईन CD म्हणणार किंवा रेषा CD म्हणणार. दोघांमधला फरक ना हे काय त्याला एंड नाही आहे. लक्षात पण जर असं काढली तर त्याला एंड आहे. तर याला आपण काय म्हणणार समजा लाईन सेगमेंट म्हणणार आहे किंवा काय म्हणणार आहे समजा रेषा खंड. सिंपल आहे एकदम सिंपल. आणि काय करू शकतो बघा असं पण आपण काढू शकतो एका बाजूला त्याला एंड आहे आणि दुसऱ्या बाजूला एंड नाही आहे. ही आपण पुढे किती वाढवू शकतो आपण. इथे एंड नाही आहे, इथे एंड नाही आहे, इथे एंड नाही आहे आणि इथे एंड आहे. त्याला आपण काय म्हणतो समजा रे म्हणतो. काय म्हणतो रे म्हणतो. तो मराठीत त्याला काय म्हणतात समजा किरण म्हणतो. क्लिअर. या बाजूला बघा एंड आहे या बाजूला एंड नाही आणि लिहिताना कसं लिहितो आपण ते रे जिथे एंड असतो नाही तो पहिल्यांदा लिहायचा या बाजूला आणि बी असं नाही द्यायचं. काय द्यायचं समजा ए बी लिहायचं. तिथे बघा इथे पुढे एक्सटेंड केली तर पुढे ती वाढत जाणार. त्याला आपण काय म्हणत नाही समजा ते पहिल्यांदा नाही दाखवायचं. जिथे एंड आहे ते काय दाखवायचं परत पहिल्यांदा दाखवायचं. मी तुम्हाला आणि याच्यातलं देणार आहे. आपण पुढे बघायचे. समजा मी काहीतरी काढतो समजा हे माझं काढलं मी अनेक काढतो आणि मी समजा अनेक काढतो. ओके. आणि तुम्ही काहीतरी पॉईंट घेतले इथे किंवा असा लिहितो आणि ते समजा लिहिलं ए आणि सी. इथे मी काय करतो पॉईंट देतो समजा सी आणि सी देतो. इथे काय करतो आणि दोन पॉईंट देतो सी आणि एफ देतो आणि तुम्ही हे दाखवतो. इथे मी काय दाखवला एक एंड पॉईंट दाखवला. इथे दोन एंड पॉईंट आहेत त्याला एंड नाही. मग याला आपण काय म्हणणार समजा याला आपण काय म्हणणार लाईन सी एफ. हे कसं लिहिलं ते चालतंय या सी लिहिला सी एफ. ओके. किंवा आपण त्याला काय म्हणतो समजा रेषा सी एफ. ओके. त्याला आपण काय म्हणणार समजा लाईन सेगमेंट किंवा सेगमेंट असं लिहिलं जातं. शॉर्ट मध्ये लिहिलं जाईल सेगमेंट सी किंवा तुम्ही उलट लिहिलं तरी चालेल बीसी लिहिलं तरी चालेल किंवा त्याला आपण काय म्हणतो समजा रेषा म्हणतो. ओके. आणि हे जे आहे त्याला आपण रे म्हणतो. पण रे लिहिताना काय करायचं समजा ए पॉईंट पहिल्यांदा द्यायचा एंड पॉईंट आहे तो पहिल्यांदा द्यायचा ए बी. तुम्ही असं नाही लिहू शकत रे बी ए नाही असं नाही करायचं. किंवा त्याला मराठीमध्ये काय म्हणतात समजा किरण ए बी म्हणतात. क्लिअर समजलं. पर्यंत सांगतो बघा लाईनला एंड पॉईंट नसतो. दोन्ही बाजूला किती वाढवलं तरी ती संपणार नाही. सेगमेंटला काय असतो समजा एंड पॉईंट असतो रेषा खंड. त्याला काय असतात दोन्ही बाजूला एंड पॉईंट असतात. आणि तिसरी गोष्ट रे रे म्हणजे किरण. त्याला एका बाजूला रे एंड पॉईंट असतो दुसऱ्या बाजूला काय नसतो समजा एंड पॉईंट नसतो. त्यालाच आपण काय म्हणतो समजा किरण. क्लिअर समजलं. तर आपण आणि काय बघणार आहोत बघा. समजा तुम्हाला एक पॉईंट दिला. ओके. तर त्याच्यातनं किती लाईन काढता येतात लाईन आपण किती काढू शकतो. तर आपण काय करू शकतो मग दोन आपण अशी एक लाईन काढू शकतो त्याच्यामधनं जाणार असं काढू शकतो अशी काढू शकतो अशी काढू शकतो ती काढू शकतो. त्याच्यात एका पॉईंट मधनं जाणारे असंख्य रेषा असतात. किती असतात समजा असंख्य रेषा असतात किंवा त्याला काय म्हणतो इन्फानाइट. इन्फानाइट म्हणजे आपण काय करू शकत नाही काउंट करू शकत नाही एवढा त्याच्यातनं काय करू शकतो काढू शकतो. म्हणजे वन पॉईंट असेल वन पॉईंट. टू पॉईंट असेल तर टू पॉईंट असेल तर आपण काय करतो दोन बिंदू आहे इथे दोन बिंदू आहे. इथे काय होता एक बिंदू होता तर आपण असंख्य किंवा इन्फानाइट करू शकतो. तिथे आपल्याला दोन पॉईंट दिले बघा. तर दोन पॉईंट मध्ये जाणारी एकच रेषा
ओनली वन रेषा आपण काय करू शकतो, काढू शकतो किंवा एकच. लक्षात आहे. आणि जर आपल्याला 3 पॉईंट दिले, समजा 3 पॉईंट दिले, ते कसे असतील त्याच्यावर आहे. लक्षात आहे. समजा पॉईंट असतील, आपण नेक्स्ट पेजवर घेऊया. आपण नेक्स्ट पेजवर घेऊया. समजा मला 3 पॉईंट दिले असते किंवा मला 3 पॉईंट असते. ओके, हे वेगळ्या प्रकारे दिले, हे वेगळ्या प्रकारे. आपण प्रयत्न करूया की रेषा जाऊ शकते का त्याच्यामधून जाणारी रेषा काय असणार नाही. एक रेषा आणि 2 रेषा, म्हणजे एकच रेषा आपण काढू शकत नाही. 3 पॉईंट किंवा याच्यामध्ये आधी बघूया, मग लिहितो. ह्या 3 पॉईंट आहेत बघा. ह्या 3 पॉईंट मधनं जाणारी मी एक रेषा काढू शकतो. ऍक्च्युअली मी बरोबर 3 पॉईंट मधनं जाणारी मी काय करतो बघा, रेषा काढू शकतो. पण ह्या 3 पॉईंट मधनं जाणारी रेषा आपण काढू शकत नाही. 3 पॉईंट, 3 पॉईंट आर गिवन, इथे पण 3 पॉईंट गिवन आणि इथे पण 3 पॉईंट. रेषा काढू शकत नसेल तर त्याला आपण नॉन कोलिनियर पॉईंट किंवा नैकरेषीय पॉईंट होते. नैकरेषीय एक रेषा काढू शकत नाही आपण 3 पॉईंट जाणारी, तेव्हा त्याला काय म्हणतो, नॉन कोलिनियर. आणि एक रेषा काढू शकत असेल त्याला आपण काय म्हणणार, समजा कोलिनियर पॉईंट म्हणणार. तेव्हा त्याला काय म्हणतात, समजा एकरेषीय बिंदू. ओके, परफेक्ट समजलं बघा. इथे बघा 3 पॉईंट दिलेले आहे. 3 पॉईंट मध्ये एकच रेषा जात नाही, 2 काढू शकतो, एकच जायला नाही. पण याच्यामध्ये जर बघितलं तर काय होतं, समजा एक काढू शकतो, पण त्याला एक रेषा. आपण 3 प्रकारचं बघितलं. काय बघितलं, समजा एक बिंदू मध्ये जाणारे इन्फिनाइट किंवा असंख्य असतात. 2 पॉईंट मध्ये जाणारे असतात ओनली वन किंवा एकच असतो का. आणि 3 पॉईंट मध्ये जाणारी एक असू शकते किंवा नसू पण शकते. जेव्हा एक असू शकते तेव्हा त्या 3 पॉईंटला आपण काय म्हणणार, समजा कोलिनियर पॉईंट म्हणणार आहे किंवा त्याला काय म्हणणार, समजा एकरेषीय बिंदू म्हणणार आहे. आणि जाऊ शकत नाही तेव्हा त्याला आपण काय म्हणणार, समजा नॉन कोलिनियर पॉईंट म्हणणार आहे. आपण आणि उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला असं पॉईंट दिलंय आणि असं दिलं, तर आपण काय सांगणार, याच्यातनं एक बाजू जाऊ शकते का, एक लाईन जाऊ शकते का, नाही. त्याला आपण काय म्हणणार, समजा नॉन कोलिनियर. ओके, किंवा त्याला नैकरेषीय. एकरेषीय नाही म्हणजे काय सांगा, नैकरेषीय आहे. समजा मला 3 पॉईंट असे दिले, कुठल्या 3 पॉईंट मध्ये जाणारे एक रेषा नाही. तर मला समजा 3 पॉईंट असे दिले, मी काढू शकतो का बघूया. आपण एक लाईन काढू शकतो. 3 पॉईंट जाणारे काय करू शकतो, समजा आपल्याला पॉईंट दिले ते XY Z. तर हे काय झाले, समजा कोलिनियर पॉईंट. कोलिनियर पॉईंट तर म्हणजे काय होतं, समजा एकरेषीय. तर आज आपण एवढंच बघूया. परत मी एकदा सांगतो बघा, काय काय आपण बघितलं ते. आपण पहिल्यांदा काय बघितलं, समजा पॉईंट म्हणजे काय ते बघितलं. नंतर आपण त्या पॉईंटला जोडून आपण काय बनवलं, रेषा बनवली म्हणजे लाईन बनवली. लाईन सेगमेंट, लाईन मध्ये काय असतो, समजा एंड पॉईंट नसतो, रेषामध्ये एंड पॉईंट असतो. दोन्ही बाजूला किती वाढवलं तरी ते किती वाढू शकतो आपण. लाईन सेगमेंट मध्ये दोन्ही बाजूला एंड सेगमेंट असतात, एंड पॉईंट असतात, त्याला आपण रेषाखंड म्हणतो. आणि तिसरा आहे तो रे. रे मध्ये एक पॉईंट असतो, एंड असतो, आणि एका बाजूला किती वाढवला तरी वाढवत जातो, त्याला आपण काय म्हणतो, रे म्हणतो. रे दिसताना लक्षात ठेवायची, जिथे एंड पॉईंट असतो ना, तो पहिली करायचा, नंतर दुसरा. त्याच्यामध्ये तुम्ही कसंही दिलं तरी काय फरक पडत नाही, लाईन मध्ये किंवा लाईन सेगमेंट. हे आपण पहिले बघितलं. नंतर आपण काय बघितलं, हे परत एकदा तुम्हाला उदाहरण दिलेलं का. नंतर आपण काय बघितलं, तर एका बिंदूमध्ये किती जाऊ शकतात, एक पॉईंट दिला असतं तर किती लाईन जाऊ शकतात. तर आपण काय बघितलं, असंख्य किंवा इन्फिनाइट. ओके, 2 पॉईंट केले असेल तर ओनली वन एकच लाईन आपण काढू शकतो. ओके, आणि जर आपल्याला 3 पॉईंट दिले तर एक रेषा काढू शकतो किंवा नाही काढू शकतो. जेव्हा एक रेषा जाते त्या 3 पॉईंट मधून तेव्हा त्याला कोलिनियर पॉईंट म्हणतात. आणि जेव्हा एक पण रेषा जात नाही
तेव्हा त्याला काय म्हणतात समजा एक म्हणजे एक रेषा जास्त एकापेक्षा जास्त काढू शकतो, एकच रेषा त्या 3 पॉईंट मधनं जात नाही, त्याला आपण काय म्हणणार समजा नॉन कोलिनियर पॉईंट असं आपण म्हणणार. क्लिअर. तिथे मी आणि एक उदाहरण दिलेलं बघा, हे आपलं काय झालं समजा नॉन कोलिनियर झाला आणि हा आपला काय झाला समजा कोलिनियर झाला. म्हणजे आपण काय करणार आहोत, साधारण एका चॅप्टरसाठी 2 ते 3 लेक्चर आपले होणार. त्याच्यानंतर तुम्हाला काय दिलं जाणार, प्रत्येक म्हणजे थोडा थोडा भाग झाला की त्याच्यावर असाइनमेंट पण असणार आहे की तुम्ही सोडवायचे आहे आणि ॲपवर तुम्ही ॲप अपलोड करायचे. त्याला टाइम लिमिट असणार. समजा आज दिले असाइनमेंट तर उद्यापर्यंत तुम्ही काय करायचे ती पाठवायची. लक्षात आहे. अशा प्रकारे आपण ॲपच्या माध्यमातून काय करणार आहोत ते सगळं शिकणार आहोत आणि परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा. दुसरी आपली ऑफर काय बघा, जर तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असाल तर तुम्हाला कोणतीही फी भरावी लागणार नाही. म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत नाही त्यांना फक्त 999 रुपये भरावे लागतात आणि वार्षिक फी आहे. आणि हे ॲप तुम्ही ॲपच्या सहाय्याने मार्चपर्यंत ते काय करू शकणार आहे, वापरू शकणार. जोपर्यंत तुमची परीक्षा होत नाही तोपर्यंत तुम्हाला किती वेळा ते रिव्हिजन करता येणार आहे, जेणेकरून तुमचं ते काय व्हावं, परफेक्ट व्हावं. याबद्दलची माहिती जशी तुम्हाला मिळाली तशी तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना पण सांगा. हे जास्तीत जास्त याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलांना याच्याबद्दल माहिती मिळेल आणि त्यांना पण त्याचा काय होऊ शकेल, फायदा होऊ शकेल. ओके, थँक्यू.